आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. ही मोदींची गॅरंटी वाली व्हॅन ही या देशातील प्रत्येक गावापर्यंत शहरापर्यंत गेलेली आहे. आणि त्यामुळे लोकांनी मोदीजींनी केलेली काम आणि कार्य आज समोर आहे. एकूण 54-55 योजना आत्तापर्यंत त्यांनी दिल्या आणि त्याचा सगळ्यांचा लाभ जनतेला मिळते आहे. आणि मोदींना सगळे लोक धन्यवाद देत आहेत, त्यांची प्रशंसा करत आहेत. अशा सारखं काम मोदीजींनी, सर्व मंत्र्यांनी, भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. दादा, पण यावरच करते ठिकठिकाणी विरोध केला जातोय. विरोध कुठे करतात? तिथे करायला सांगा ना, तुम्ही जाऊन सांगा. मी आलो आहे जिल्ह्यात, विरोध करून दाखवा ना. चांगल्या कामांना विरोध. महिलांना गॅस मिळतोय, घरोघर पाणी मिळतं आहे, संडासची व्यवस्था झाली, गरिबांना घर मिळतं आहे, 1.5 ते 2 लाखाचं. अशा सगळ्या चांगल्या योजना आहे. औषधाला 5 लाखापर्यंत मदत मिळते. याला विरोध काय केलं आयुष्यात उभाटावाल्यांनी? ज्याचं तुम्ही नाव घेता त्या पक्ष लोकांनी काय केलं ते सांगा तरी. आयुष्यात कोणाला 5 रुपये औषधाला, 1 किलो धान्याला तर काय दिलं का? आता ठीक आहे, काय काम राहिलंच नाही. आपोआपच संपली का उभाटा आहे ना, हे आपोआप संपलं. उभाळे आले त्याला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.